Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. Question number first. Form pairs to read the poem aloud. One person reads the question, the first line in the each stanza, and the other one reads the answer. Practice doing this and then present the poem in a pair. कविता मोठ्याने वाचण्यासाठी जोड्या करा. एक जण प्रश्न वाचेल, प्रत्येक कडव्याची पहिली ओळ आणि दुसरा उत्तर वाचेल. असा सराव करा आणि कविता जोडीमध्ये सादरी करा. ही पेअर ऍक्टिव्हिटी तुम्हाला तुमच्या क्लासमध्ये सादरी करायची. क्वेश्चन नंबर सेकंड. लिस्ट द रायमिंग वर्ड्स और फ्रेजेस फ्रॉम द पोएम, देन पुट ईच वन पेअर इनटू टू ग्रुप्स ॲज फॉलोज. रायमिंग वर्ड्स: मायन्यूट, ईट; आवर, शॉवर; डे, प्ले; वीक, स्पीक; मंथ, रंथ; इयर, क्लिअर; एज, सेज; टाइम, राईम. तर आता आपण सेम स्पेलिंग असलेले रायमिंग वर्ड्स पाहूयात. एज, सेज आणि डिफरंट स्पेलिंग असलेले रायमिंग वर्ड्स आहेत मिनिट, ईट; आवर, शॉवर; डे, प्ले; वीक, स्पीक; मंथ, रंथ; इयर, क्लिअर; टाइम, राईम. इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे, लिस्ट ऑल द वर्ड्स रिलेटेड विथ टाइम फ्रॉम द पोएम. कवितेतून वेळेशी संबंधित शब्द लिहा. आन्सर: सेकंड्स, मिनिट, आवर, डे, वीक, मंथ, इयर, एज. इथे आपला तिसरा प्रश्न देखील संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे, राईट ऑदर चेन्स ऑफ हाऊ मेनी क्वेश्चन्स अँड आन्सर्स. एक्झाम्पल, हाऊ मेनी मिलीग्राम्स इन अ डेसिग्राम. इथे आपल्याला हाऊ मेनीचे काही प्रश्न आणि त्यांची उत्तरे द्यायची आहेत. त्याचे एक्झाम्पल म्हणून आपल्याला इथे दिलं गेलं आहे की एका डेसिग्राम मध्ये किती मिलीग्राम असतात. त्याचप्रमाणे आता प्रश्न आणि आपण काही उत्तरे पाहूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, हाऊ मेनी मीटर्स इन अ किलोमीटर. आन्सर: 1000 मीटर्स. सेकंड, हाऊ मेनी सेंटीमीटर्स इन अ मीटर. आन्सर: 100. थर्ड, हाऊ मेनी मिलीमीटर्स इन अ सेंटीमीटर. आन्सर: 10. फोर्थ, हाऊ मेनी milligrams in a gram. Answer: 1000 milligram. Fifth, how many kilograms in a ton. Answer: 1000 kilogram. Sixth, how many inches in a meter. Answer: 39 inches. 7, how many centimeters in a foot. Answer: 30 centimeters. Question number 8, how many millimeter in a liter. Answer: 100 milliliter. Question number 9, how many weeks in a month. Answer: 4. Question number 10, how many weeks in a year. Answer: 52. इथे आपला चौथा प्रश्न संपतो. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. पाचवा प्रश्न आहे, द पोएम कंटेन्स सम आयडोमॅटिक पेअर्स, टू वर्ड्स दॅट आर ऑफन युज्ड टुगेदर. खालील दोन कॉलम मध्ये आपल्याला काही आयडोमॅटिक पेअर्स दिल्या गेलेत. त्या आपल्याला त्यांच्या पेअर्स मॅच करायचे आहेत. आन्सर: फर्स्ट, डे अँड नाईट. सेकंड, नाऊ अँड देन. थर्ड, हिअर अँड देअर. फोर्थ, रीड अँड राईट. फिफ्थ, ब्रेड अँड बटर. सिक्स्थ, अप अँड डाऊन. सेवन्थ, हाय अँड लो. एट, लेफ्ट अँड राईट. नाईन्थ, लाईफ अँड डेथ. टेन्थ, नॉर्थ अँड साऊथ. 11th, ईस्ट और वेस्ट. 12th, बॅक अँड फोर्थ. 13th, गिव्ह अँड टेक. 14th, make and break. 15th, more or less. 16th, sooner or later. 17th, trial or error. 18, yes or no. 19, on or off. 20, in and out. 21, black and white. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला पोएम व त्याप्रमाणेच पॉइंटर संपतात. यापुढील व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 6th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.